एवढंच म्हणता. या मंडळी या, बसून घ्या या हे का खुर्ची देवा. हा चालात होय ना रे. होमो जेव का चिलो हो बघ. छोट्याची चक्की गिरण काय बंद होईत नाही नको आता. येतय ना त्या तुळशीचं लग्न लावल्यावर हेच गुळपाट करशी. अजून 6 लग्न तकडे. चल रे आमच्याकडे नेऊया तो रावात तो येतलो तो चला म्हणता तेव्हा ना विचार केलाय मी. साधारण तो जेवण घेणार नाही येणार. जेवणाची सोय पुणग्याच्या घराकडे होय ना रे. काय रे काय रे चुरमुरे बादले आतापासूनच एवढ्या लवकर. तेव्हा ते गोट्ट होतो ते शेळेले बाकीचे शेळेले. अरे तर वाईट टाइम लागलो. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया कुर्यात सदा मंगल शुभ लग्न. हे नाचा वाजवा. हे जेव वाढू घ्या भाई. चला हे भाई पहिल्या पंक्तीत बसा. काय रे हकड नव ते बघ हकड सु नव तुझे ते दिले हा ह्याच्यात कोणाचे होतात. हा ओके. चुरमुरे ओम्या चल आता तुमच्याकडे चल उभं रे. नंतर कोण जायच नाही माहिती आहे ना. ओमजे वेळेला धरून म्हणजे म्हणता यांना कराच म्हणता. काय रे ओम्या बघूया खायचा बघले ना पण म्हणता आधी लावा माझा नंतर मी म्हणतो होय ना. आधी माझा लावायचा नंतर माझा नंतर आमचा काळ लावू झाला असता. काय गो फटाके लावतो. लाव लवकर. काय गो तर काय झाला आधीच कानपडा बोलतो. कानपडा वेडिंगचा काय झाला शाप नाहीचा कोण तयारी काय रे. काय नाही जाऊन देत म्हणजे काय घेऊन बसलं. रामेणाव्यतानिशाचरचमू रामायत रामस्योऽस्म्यहं रामे चित्तल सदा भवतु मे. गो राम मामुदर शुभमंगल सावला शुभमंगल सावला शुभमंगल सावला. तांदूळ घ्यायचे ना नाही घ्यायचे. तुम्ही कोणाला तरी मारशे तुम्ही दोघा जण धड नाही होय ना पूर्वा.
मारताच बघतोय मी मगापासून. मीच घेते आधी ए नंदन रेव खावचा काम करतोय उभो. काय किती हसाडलं नाहीतर काय रेबो म्हणजे फटाक्यांचे हात धुतले नाही तसेच पाव टाकला मारा तुझं लक्ष पप्पयांवर कसे वेगळे वेगळी जाता म्हणता. पडणारच ते बॉम्ब सारखे दिसतात. चल मेमरी कार्ड संपला. सावधान तदेव लग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते धूमिकां स्मरामि शुभमंगल सावधान. भेटवायचं त्यांना समोरासमोर. एक माळ तुळशीला, एक माळ बाळकृष्ण. लेट पेटता पण दगावलो आधी. काय खायचो मला येऊ नवीन ना काय आहे नवीन पेटता काय कुसक्या ह्या बरोबर नाही रे शेळलेला. रे लाव लवकर रे लाव. ह्या काहीतरी वेगळा नवीन काढतो. फुटतात तर पेज होतो. काय रे ना अंग धरीत नाही नाही रे. हे दुसरा नवीन काहीतरी आण. एक आणता जाऊन तकडचो. तुम्ही तांदूळ मारता. तुळशीकडे काय मारत? तुळशीकडे नाही मारितोस. शुभमंगल सावधान. हे लाव लवकर. हे लाव. काय रावता रॉकेट? रिगस माहित नाही रॉकेट. अरे रे अबो खय गेला. रॉकेटचे खेळ सोडले. मग आता कसले खेळ करतो आता? माशांचे. बुक काय काय रे म्हणजे चालू हा शेळीला ओम्या फुलचं पकडू. चल तू आपण चुरमुरे घेऊया. मला माझ्याकडे अजून. तर ओमो आणि मी चुरमुरे जमावता काम करतो. ही बघा पिशी मोठीच घेतला होता. माझी फुल भरली. माझी अर्धी भरली आहे. तर चला किती भरली? अर्धी. तुम्ही पण यावा. जेवणाची सोय पुणग्याच्या घराकडे या. होय ना रे? काय रे काय रे चुरमुरे बादले आतापासूनच एवढ्या लवकर. तेव्हा ते गोट्ट होतो ते शेळेले बाकीचे शेळेले. याप्पा काय रे हो बघ गट्टी आता वाजवता वाटेत विक्रांत. नमस्कार. काय ते सांगायला हा चालात होय ना रे. होमो जेव कचिलो हो बघ. पाहिजे पोरग्याचं लगीन रडतं का? नाही रे बाबा रडव. हो भाजून खाता. तू भाजून खाता चुरमुरे. गरम लागतो.
काय रे हरसू गोंधवतो किती वेळा लावलेला नाही तरी अजून गोंधळतो. मोमो मना घेत नाही तांदूळ कोणी मारू नको वाटे तांदूळ जास्त मारू त्याच्यावर. जास्त नाही थोडेसे मारा असं काय नाही या दुसरा लगीन लावता माझ्याक लावले. एका चांगला लावतो नाही तयारच होत नाही तर माझा आधी होऊन दे. छोट्याची चक्की गिरण काय बंद होत नाही वडे खाऊतोच नाही जाऊन. हे बाबा अंतर काढायला गेलो. अरे तर नाना वाईट टाइम लागलो. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका शिप्रावेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलभरित सरिता कुर्यात् सदा मंगल शुभ लग्न सदैव लग्नम सजनंत देव वलंत वलंत देव विद्या वलंत वलंत देव गृहस्परामी शुभमंगल हे नाचा वाजवा. हे जग वाढू घ्या भाई चला हे भाई पहिल्या पंक्तीत बसा. चला चला चला. काय हुशार माणूस तो बघ. तांदूळ मारतात म्हणून टोपऱ्यावाला अंडा घालून तांदूळ बसवणे. कसा पाटील. हो बरोबर आहे. तिने आधीच अरेंजमेंट हे म्हणजे तिने ना आधीच अरेंजमेंट बसवलं. आधीच अरेंजमेंट केलंय. मग बघ काय डॉक्टर इकडे बघ काय डॉक्टर येत आहे शेवट त्यांच्याकडे आहे. हा जेवण आहे जेवण जेवणार आहे मारणाऱ्यांका जास्त दी छोट्या तू. तांदूळ काटा एक पराक्रम करू हे असे घेतो आणि घराकडे नेते बघूया भात होता म्हणजे दुसरी पिशी आणू ते मला तांदूळ मारण्यापेक्षा भात झालो असतो. मारू नको हो. थोडं फुल कर जरा. या मंडळी या बसून घ्या बसून घ्या. या या हे का खुर्ची देवा. केले गायन छोट्यान चक्की चालू केली. छोटीची चक्की बंद होत नाही पीठ लावता. म्हणून त्याने चक्की आणल्या विक्रांतकडे बार मोठे उद्या आणि चक्की एक लाव पकडे बार सूर काढ सूर काढ नाही असे कॅशुआ त्याच्याकडे मोबाईल कमी दिसते वगैरे माझ्या हातात एवढी. एवढं तर आम्हाला हवी पुढे. हे मंडळी जमली सारी. मंडळी जमली सारी. हे आता म्युझिक लावलं. मोठ्या मोठ्या कंदील लय तुमचं लावल्या ना रे. हा काय रे मंडळी बसान घेतल्यानी
मंडळीन बसान घेतलेला का रे आपाडा काव्या काव्या अरे भारी नवरो सोबत नाही अरे सांग सांग जनार्दन उपेगायन महारे कृष्ण परमात्मा आत्मना प्राप्त्यर्थम अस्माकं कल्याणम आरोग्यम धनसंपदा विनाशाय दीपदेवता अक्षता घ्यायच्या बाळकृष्णावर आणि तुळशीवर 3 वेळा अक्षता व्हायच्या पूर्णं विनायकमं चिंतामणी देवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. चले शशी काय पडू की तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव नवरो लाजता ध्रुवं स्मरामि शुभमंगल सावधान. मोठ्यान नाही मारित रे हळू मारतास हा ना. चला तर मित्रांनो आता आम्ही चाललो पूनमताईच्या घरी चाललो आणि हे बघा पिशी बघा काय जमावला होती काळोखात दिसत नसताना एवढं गॅरंटीचा हो ना मॅ. तर चला आता उजेडात जाऊन बघूया पुणगे काय चुरमुरे आणता की जेवणाची काय सोय आहे. ओमेन मॉप जमवल्यानं किती लागणार लावची लग्नातून मॉप 3 6 होत जेवणीलाच की काच म्हणलं लकत इलं काय म्हणजे चोटन घेतलं ना पुन्हा दे रे हर्षक बघलं तेच करू तुला उद्या ध्रुविकं स्मरामि शुभमंगल हे वाजवा. अरे माझ्या हातातले तसेच रवले तांदूळ तुमच्या नादा उडव मंडळी जमली सारी जमलेल्या मांडवदारी बोला शिवमंगल सावधान दान दान. चला आलेल्या मंडळी जेवल्याशिवाय जाऊ नये. चला आता तुळशीकडे हे हर्षा नाही येत पुष्पा पुढची अरेंजमेंट तुझ्याकडे हा पुष्पाकडे या. चकली विकली कांदे पोहे तरी करायचे आज पहिलाच तुळशीचं लग्न कसं होणार ना बरोबर ना. काय शाय म्हणजे श्या म्हणजे बघा आता पुढे हा नाही मग आता जेव्हा ना चालेल टोप भाजी घेऊ सांगले नाही तुका पिशी एकत्र करून काय करा माझेच जास्त मी अजूनपर्यंत एक पण दाणू खाल्लंय नाही. हो डबल मंडळी इली काय पत्राळे वाढू घेऊया काय काय मस्त आपण घेता बघ
तू खरोखर मोजतोस की लाडू बिडू आणलाच नाहीस ना. पाटील वाटूक घ्यावा. चाला चाला. काय रे अजय तू म्हणतो काय तर मन मंगल अष्टक आहे एक बाजू होतो हा बाजू रवतलं याचं तांदूळ मारतात काय माणसात नाही. मंगलम शुभमंगल काय मेल्या छोट्या कानात जात. ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते ध्रुयुगं स्मरामि शुभमंगल अशा प्रकारे तुळशीचं लग्न लावून झालेलं आणि आता चाय आहे इथे. चाय हा आणि चुरमुरे आधी घेऊया. खातात आपला शशी सपला हव्या हा दे मग आम्ही घेतो. नको आता येतय ना नाही तर तुळशीचं लग्न लावल्यावर हेच गुळपाट करशी. अजून 6 लग्न तकडे चल रे. आमच्या करता न्याऊया तो रावात तो येतलो तो चला म्हणता तेव्हा ना विचार केलाय मी. साधारण तो जेवण घेणार नाही येणार. हे तू जेवण गेल्याशिवाय अजिबात येऊ नको. तेव्हा मी चल. तर चला जेवणाचा काय कोणाकडे काय जमत नाही आमचा त्यामुळे सगळं गोंधळ झालो. आता आमका घराकडेच जाऊन लवकर जेव गोव्या. चला गो हो बघ राबता हो बघ चला आता जेवचा बघता आधी माका माहिती आहे ना. चल तू जाऊ दे मॉप झाला आता. आबाचा लगीन आबाचा नाही आबाच्या तुळशीचं लगीन लावचं. चाय नको आता नको. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते ध्रुयुगं स्मरामि शुभमंगल मारा मोठ्यान मारा रे. तांदूळ दे रे मोक्षे दे. हा हे मारणारो कोणतो पुढे काय पाठी रवलो असतात. मंगल सावधान रामो राजमय सदा विजयते सरळ दे. रामेणाभियता निशाचरचमू रामाय तस्मै नमः शुभमंगल सावधान वाजवा रे. डोळ्यावर मारले येऊ का माझ्या कवडावर मारले. हे गुळ घेऊचो ना गुळ घेऊचो आता. हुशार आहे तो माहिती नाही. गुळ बी सगळा घ्या व्यवस्थित. हा ते काय घे तू हा अकडे नावे ठेवलेलं वाटते तूच अंतरपाट नाही धरलंस तरी बाबा. आता गेलो की जेवलो की तो वर होत नाही. कोण हरसो हा नाशो होय रे अप्पा. अशोक नाईलाच झालो. जसं झोपेचा टाइम झालो. ढकलत चालता. आता डोळ्यात झापड आहे त्याचे. मारून घ्यावा बाबा एकदा कोण टाकतात का मध्ये. माझ्या लग्नात एवढा मारूच्याच ना. अरे हो बघ चल वाटूक सुरुवात कर. वाकडू करूची दोन. चल असे ए वाट ए बाबा काय तुका सांगा का की चुरमुरे वाटू का कंटाळलं. काय रे जेवण झालं म्हणतं मग चल ये चला रे पंक्ती वाढू घ्यावा. रिमिक्स हा माका चुरमुरे निवडून घ्या. तर अशा प्रकारे मित्रांनो तुळशीची लग्न लावून झालेली आहे आणि आता जेवचो कार्यक्रम रवलो तो आता बघूया. ओमेंगडे असं वाटतं काय हिली रील ह्यो रील बघता. चल वाटत लावले झालं ना. बाय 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 बाय. चला तर मित्रांनो असे पुन्हा भेटूया पुढच्या तुळशीच्या लग्नाक नाही करा आता टिपरा घ्यावा. आता टिपराक डायरेक्ट. तोपर्यंत बाय बाय. वाढतं वाढू की पंक्ती वाढू केव्हा. चल हे बघी पिशी भरून आणलं.
हे बघा किती पिशवी भरली आहे ते बघा.